कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। स्वर्ग कुठे आहे हे जर माहीत करायचं असलं तर त्यानं कोकणात यावं, कारण कोकण हा जणू स्वर्गच। कोकणात जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा स्वतःला भाग्यवानच समजतो, कारण कोकणचा निसर्ग आहेच तसा। कोकणाला आठवलं की नजरेसमोर उभे राहतात उंच हिरवेगार डोंगर, नद्या आणि पसरलेला समुद्र। कोकणाच्या या निसर्गाच्या सौंदर्यात विविध गोष्टी भर घालत असतात। पावसाळ्यात जर घाट रस्ता बघितला तर त्यावेळेस दिसलेलं कोकण म्हणजे हिरवाईचं एक सुंदर स्वप्नच म्हणावं लागेल। आणि मुख्य म्हणजे पावसाळ्यात कोकणातील धबधबे म्हणजे जणू हिरव्या शालूनं नटलेल्या निसर्गदेवतेच्या पदरावरील दुधाळ शुभ्र निळ्या रंगाची झालरच म्हणायची, जी मनाला आकर्षून घेते। खरंच कोकणातील धबधबा म्हणजे एक आनंदमयी जग। कोकणाला निसर्गाचा वारसा लाभलाय, जणू स्वर्गच कोकणामध्ये अवतरल्याचं चित्र आपल्याला फक्त कोकणामध्येच पाहायला मिळतं। कोकण हे कोकणामध्ये असलेल्या आपल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे। कोकणामध्ये अनेक अशी पर्यटन स्थळं आहेत जिथं पर्यटक आवर्जून जातात। कोकणामध्ये असलेल्या विविध निसर्गरम्य आणि पर्यटक स्थळांमुळे कोकण हे पर्यटकांचं आवडतं पर्यटन स्थळ म्हणून वेगानं उदयास येतंय। कोकणामध्ये असलेली हिरवळ, तसंच उंच असलेली नारळाची झाडं, मोठमोठे समुद्रकिनारे, लांबसडक असलेले धबधबे, पर्वतरांगा यामुळे कोकणाला शोभा आली आहे। पावसाळ्यात कोकणच्या सौंदर्याला चार चांद लावतात ते कोकणातील धबधबे। कोकणातील वर्षा पर्यटनाला सध्या सुरुवात झाली आहे। पर्यटकांची पावलं आपसुकच कोकणाकडे वळायला लागली आहेत। वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक कोकणाकडे धाव घेत आहेत। कोकणातला सावडाव धबधबा प्रवाहित झालाय। 30 फुटांवरून कोसळणारा हा धबधबा पहिल्याच पावसात प्रवाहित झालाय। हिरव्यागार वनराईतून कोसळणारा धबधबा पर्यटकांना खुणावतोय। काळ्या दगडामधून पांढरे शुभ्र बरसणारे पाणी म्हणजे जणू महादेवाच्या जटांमधून गंगा या कोकणच्या भूमीवर अवतरली आहे असं वाटतं। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।